नमस्कार. आज प्रुडंट मीडियाच्या ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात आपण भेटणार आहोत एका चित्रकारा आणि होतकरू तरुणांसाठी एक चित्रकलेचं व्यासपीठ तयार करून देणाऱ्या चित्रकार अल्पना लेले यांना. तर त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत की जो चित्रकार आपली चित्रकला प्रदर्शित करू इच्छितो त्याच्यासाठी त्यांनी एक आर्टिफॅक्ट नावाची संस्था स्थापन केलेली आहे आणि ही आर्टिफॅक्ट संस्था जी होतकरू चित्रकार आहेत त्यांना कशा प्रकारे मदत करते एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि त्या स्वतः चित्रकार आहेत त्यामुळे त्यांचा चित्रकलेचा अनुभव काय आहे आणि चित्रकलेत त्यांनी आजपर्यंत काय प्रावीण्य मिळवलं हे आजच्या ह्या मुलाखतीतून आपण जाणून घेणार आहोत. तर अल्पना लेलेजी नमस्कार. नमस्कार. माझा पहिला प्रश्न असा आहे की चित्रकार हा प्रवास कशा पद्धतीने आपला सुरू झाला आणि हा प्रवास करताना कुटुंबातली साथ म्हणजे कौटुंबिक साथीदार जे आपले आहेत ते आपल्याबरोबर कशा पद्धतीने उभे राहिलेत आणि त्यांची साथ कशी मिळाली आपल्याला? मी हे सांगू इच्छिते की पहिले म्हणजे माझा जन्मच मुळी एका कलाकार कुटुंबात झाला. माझे आई वडील दोघंही जण कलाकार असल्यामुळे आमच्या घरात लहानपणापासून कलेचाच सगळा एकूण कलेचा वारसा म्हणायला वारसा किंवा एक तोच प्रवास होता. सगळेजण कलासक्ती होती सगळ्यांची, सगळेजण कलाविष्कार करायचे आणि तोच माहोल असल्यामुळे आपोआप ते माझ्यामध्ये आलं आणि लहानपणापासूनच एक मी तो दुसरा विचारच माझ्या मनात नव्हता. आपण कलाकारच व्हायचं म्हणजे मी कलाकार आहेच असंच वाटायचं मला. म्हणजे चित्रकला ही आपल्या घरामध्ये आहे. म्हणजे चित्रकलेशिवाय वेगळे एखादे कलाविष्कार आपल्या घरामध्ये आहेत की फक्त चित्रकला? हो, माझे वडील शिल्पकार सदाशिव साठे आणि म्हणजे भारतभर त्यांचे बरेच स्मारक शिल्प त्यांनी केलेले आहेत. आपण सांगू शकता का कुठे कुठे त्यांची स्मारक? अगदी ठळक सांगायचं म्हणजे आपलं मुंबईमध्ये जे गेटवे ऑफ इंडियाचा शिवाजीचा स्टॅच्यू आहे तो माझ्या वडिलांनी केलेला आहे. हां, आणि तसेच दिल्लीमध्ये एक 5-6 आहेत म्हणजे खूपच आहेत, ते जवळजवळ 120 वगैरे त्यांची यादी आहे. पण मुंबईतला हा बहुतेक जणांनी बघितलेला आहे त्यामुळे मी तो सांगते. माझी आई चित्रकर्ती होती आणि तिने जवळजवळ 50 तिचे सोलो शोज झालेले आहेत इंडिया अँड अब्रॉड आणि हे सगळं बघत बघतच मी मोठी झाले. त्यामुळे आपल्याला पण हेच करायचं आहे असं एक मनात होतं आणि त्यामुळे शाळेनंतर मी बडोद्याच्या सयाजीराव युनिव्हर्सिटीमध्ये फाईन आर्ट्समध्ये दाखला घेतला आणि तिथे माझं डिग्रीचं शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी मी जे स्कूल ऑफ आर्टमध्ये गेले आणि या दोन्ही ठिकाणी मी शिल्पकला आणि थोडंसं पॉटरी अँड सिरॅमिक्स असं थोडं वेगळ्या स्वरूपाचं शिक्षण घेतलं. पण पेंटिंग हे बेसिक माझ्या हातात होतंच आणि त्यामुळे मला अशी प्रेरणा मिळाली की आपण हे दुसरं वेगळं काहीतरी शिकावं. पण त्याच्यानंतर जसं लग्न झालं आणि त्या ह्याच्यामध्ये मी पेंटिंग जास्त माझं वाढवलं. लग्न झाल्यानंतर जर तुम्ही म्हटलेलंच आहे तर लग्नानंतर हा प्रवास कशा पद्धतीने सुरळीतपणे पुढे गेला हा प्रवास? म्हणजे त्याबद्दल मी माझे म्हणजे मिस्टर आनंद लेले त्यांची मी अतिशय आभारी आहे आणि त्यांनी पूर्ण मला पाठिंबा दिला. म्हणजे अगदी राईट फ्रॉम द फर्स्ट डे. माझं लग्नाच्या आधी एक पहिलं एक्झिबिशन म्हणजे ग्रुप शोमध्ये मी केलेलं आणि त्याच्यानंतर त्यांचा सगळा पाठिंबा होताच. म्हणजे आम्ही गोव्यामध्ये आलो त्यावेळेला काही आपल्या गोव्यामध्ये एवढी मोठी प्रदर्शनं वगैरे होत नसत. म्हणजे मला प्रदर्शन करायसाठी मुंबईला दिल्लीला असं जावं लागे. पण त्यांनी पूर्ण घराचा भार सांभाळला आणि मला पूर्ण मोकळीक दिली. त्यामुळे त्यांनी घरचं सगळं जबाबदारी सांभाळल्यामुळे मी एक 10-12 दिवस आरामात घराबाहेर राहून माझे एक्झिबिशन्स आणि ते सगळं करू शकले. आणि हे सगळं म्हणजे माझी मुलं त्यावेळेला शाळेतून बाहेर पडत असतानाच्या काळापर्यंत जेव्हा खरोखर बाईला घरातून बाहेर निघणं शक्य नसतं त्यावेळेला मला त्यांनी ही मोकळीक दिली आणि त्यामुळे मी हे एवढं करू शकले. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जो तुमचा जीवनाचा साथीदार आहे म्हणजे शेवटपर्यंत ज्याची साथ लाभते आपल्याला त्यांनी व्यवस्थित तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये पुढे येण्यासाठी मदत केलेली आहे आणि त्याच्यामुळे तुमची जी कला आहे ती आणखी प्रगल्भ झाली असं म्हणून. नक्कीच. आणि हे मी सगळ्या जगाला ओरडून सांगेन की तुमची बायको म्हणजे प्रत्येक पुरुषाला असं मनात धरायला पाहिजे की आपली बायको समजा थोडंसं हटके काहीतरी करायचं म्हणत असेल तर तिला पूर्ण पाठिंबा द्या. कारण आज स्त्रीला थोडी मुक्तता मिळाली की ती किती पुढे जाऊ शकते हे आपण बघतोच आहोत. नक्कीच. हां, आता एक असा प्रश्न विचारायचा आहे की कला ही जी आहे ती अंगीभूत असली पाहिजे किंवा जन्मजात जर कला असेल तर ती कला आपण पुढे आणखी प्रगल्भ करू शकतो का किंवा त्याच्यामध्ये काही आणखी पैलू पाडू शकतो का की
एखादी कला माझ्याकडे नाही आहे पण मी ती शिकून पुढे आणखी ती मोठी करू शकतो का, असं काही तुमचं म्हणजे बाकी कलाच्या बाबतीत मला सांगता येत नाही, कारण त्याच्यामध्ये टेक्निकल जर का बाजू असेल जास्त तर ती शिकूनच होते. पण आर्ट ही अशी आहे की पहिलं हातात काहीतरी चित्र काढायचं दृष्टीने हातात कला पाहिजे, म्हणजे अंगीभूत ती पाहिजेच. मे बी आता मला जसं माझ्या घरून एक मार्गदर्शन मिळालं किंवा एक पाठिंबा मिळाला, त्यांनी मला घरामध्येच बरीचशी मदतच झाली. पण सगळ्यांना घरी असं मिळतंच असं नाही. त्यामुळे हातात थोडी चित्रकला असेल तर महाविद्यालयात जाऊन तुम्हाला खूप चांगलं पुढे शिकता येतं. आणि इवन असं आहे ना की रोज नवीन नवीन काय काय निघत आहे, जे की मागच्या पिढीला माहीत नसेल. म्हणजे कदाचित माझ्या आईवडिलांना जेवढं माहिती आहे तेवढंच मला कळलं, पण महाविद्यालयात जर मी गेले नसते तर मला चारी दिशेने त्याचं ज्ञान झालं नसतं. त्यामुळे तुम्हाला एक फॉर्मल ट्रेनिंग घेणं हे फार महत्त्वाचं आहे. मग आता जर आपण गोव्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर गोव्यामध्ये अशा काही संस्था आहेत का ज्याच्यामुळे चित्रकला ही चित्रकलेची आवड असलेली माणसं तिथे जाऊन प्रॉपर ट्रेनिंग घेतील आणि ते प्रॉस्परस होतील ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये? नाही, आहेत, नक्कीच आहेत. आणि आता अजून पण बनत आहेत. आपलं फाईन आर्ट्स कॉलेजसुद्धा खूप चांगली रीतीने म्हणजे ट्रेनिंग देत आहे. पण कसं आहे, मुंबईच्या पुढे गोवा थोडं अजून येत आहे वरती, म्हणजे तितकं त्या लेवलला अजून पोचलं नाही आहे. त्यामुळे इथे वाव खूप आहे अजून. म्हणजे ज्या लोकांना आपली इन्स्टिट्यूशन्स उघडायचे आहेत किंवा नवीन तऱ्हेचे ट्रेनिंग सेंटर्स सुरू करायचे आहेत त्यांनी जरूर करावं, कारण इथे गरज आहे. आणि फक्त पणजीमध्ये हब करून उपयोग नाही. मडगाव, फोंडा, म्हापसा अशा वेगवेगळ्या ठिकाणी जर का हे ट्रेनिंग सेंटर्स झाली तर त्याचा स्टुडंट्सना खूप फायदा होईल. आपण मगाशी म्हटलं की कुटुंबाची जशी तुम्हाला साथ मिळाली, कौटुंबिक साथीदार जसे आपल्याबरोबर होते, तसा आपण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ह्याचा कधी विचार केला की चित्रकला हा माझा व्यवसाय व्हावा, असा कधी विचार केला? आणि त्याच्यातून आपण ती वाटचाल आपण कशी पुढे नेली? ॲक्च्युली असं आहे ना की शेवटी आपण कुठलंही ट्रेनिंग जे घेतो फॉर्मल, आता मी जाऊन डिग्रीचंच ट्रेनिंग घेतलं तर तो व्यवसाय करावा ह्या दृष्टीनेच घेतला. म्हणजे आता ह्या ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच्यामधनं तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या कसं तुम्ही आर्ट पुढे न्याल त्याची एक शिक्षण मिळतं. पण तरीसुद्धा प्रत्येक आर्टिस्टकडे ते स्किल असणं गरजेचं आहे की आपली आर्टसुद्धा जरी किती चांगली असली तरी ती सेल करता आली पाहिजे. हा जो एक ॲडव्हर्टायझिंगचा जो भाग आहे तो तुम्हाला स्वतःच डेव्हलप करावा लागतो. आणि अनलेस अँड अंटिल यू सेल युअर पेंटिंग्स, आम्ही खाणार काय? आर्टिस्ट लोकांना सुद्धा ते जे त्यांनी प्रॉडक्ट बनवलं आहे ते जोपर्यंत विकलं जात नाही, त्यातनं काही रिटर्न्स मिळत नाही, तोपर्यंत त्यांनी आपली वाटचाल कशी करायची? त्यामुळे व्यावसायिक प्रत्येकाला व्हावंच लागतं. आता व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण विचार करायला सुरुवात केली किंवा तो प्रश्न जर आलेलाच असेल तर मी एक असा प्रश्न विचारू इच्छितो की तुम्ही चित्रकार म्हणून जेव्हा कमर्शियली पुढे आला, व्यावसायिक दृष्टिकोनातून पुढे आला, तर तिथे येताना ते सहज झालं की त्याच्या काही पायऱ्या आहेत किंवा काही समस्यांना तुम्ही तोंड देऊन पुढे आलात आणि नंतर ते तुम्ही व्यवस्थितपणे लोकांसमोर मांडू शकला आणि ते पुढे जाऊन विकलं गेलं किंवा लोकांनी मान्य ते केलं, असं काही? ॲक्च्युली आता असं आहे की मला माझ्या घरातून जो काय एक पाठिंबा मिळाला किंवा ते जे एक वलय होतं माझ्या मागे, आई वडील दोघंही आर्टिस्ट असल्याचं आणि आईचे माझ्या ग्रुप शोज म्हणजे पेंटिंगचे सोलो शोज होतच असायचे, त्या ह्याच्यातून मला ते खूप सोपं गेलं. कारण आईचं बघून बघून मला कळलं की एक्झिबिशन काय असतं, त्याच्यात काय काय करावं लागतं आणि त्याच्या इनपुट काय असावा किंवा आपलं एक साधारण काय स्टँडर्डपर्यंत आलं तर ते पेंटिंग आपण डिस्प्ले करू शकतो, हे सगळं ज्ञान किंवा आपोआप म्हणजे मला आईने काही शिकवलं नाही पण मला ते कळत गेलं. पण जे लोक ज्यांना ही बॅकग्राऊंडच नाही आहे किंवा ज्यांना पहिल्यांदा करायचं आहे त्यांना कितीतरी समस्या येतील. पहिलं म्हणजे आर्थिकदृष्ट्या त्यांना हे सगळं एवढं उभं करणं अतिशय कठीण आहे. आणि हे मला हळूहळू कळलं की अरे आपल्याला ठीक आहे आपण पैसे घालावे लागतात आर्थिकदृष्ट्या आपल्याला स्वतःला, पण हे नोहाऊ जे आहे ते सुद्धा त्यांच्याकडे नाही. मग आपण ह्या सगळ्या गोष्टींचा मी खूप विचार केला आणि त्यातून हे माझी ॲक्च्युली ग्रुप शो करायची कल्पना आली पुढे. आता आर्टिफॅक्ट जो आता आपला ग्रुप शोचा जो कन्सेप्ट आहे
त्या बाबतीत तिकडे थोडंसं वळूया. तर आपण जसं म्हणाला की व्यावसायिक दृष्टिकोनातनं एखाद्या कलाकाराला जर उभं राहायचं असेल तर त्याला कुणाची ना कुणाची तरी मदत हवी लागते आणि कदाचित त्याच संकल्पनेतून आर्टिफॅक्ट ही संस्था किंवा हा विचार तुमचा पुढे आला असावा. तर आर्टिफॅक्ट ॲक्च्युली कलाकारासाठी कशा पद्धतीने काम करतं आहे आणि त्याचा ॲक्च्युली मोटो काय आहे? माझा मोटो हाच आहे आर्टिफॅक्टच्या अंडर की नवोदित कलाकार त्यांना एक आपलं पेंटिंग किंवा आपली कला लोकांपुढे आणण्यासाठी जी जी काय मदत लागते ती मी त्यांना देईन. आणि ती कशी देईन तर मी आर्थिकदृष्ट्या कोणाला मी चॅरिटी करत नाही, पण त्यांचा जो टोटल खर्च आहे तो डिवाइड करते. म्हणजे त्यांना प्रत्येकाने एक वाटा आपला उचलायचा एका ग्रुप शोमध्ये. म्हणजे असं नाही आहे की ते माझाच शो आहे आणि तुम्हाला मी बोलवलं आणि तुमचं मग नॅचरली मला माझा खर्च काढायला तुमची पेंटिंग्समधनं कमिशन घ्यावं लागतं, ते मी करत नाही. माझं असं म्हणणं आहे की आर्टिस्टला त्याच्या कामाची पूर्ण किंमत मिळाली पाहिजे. मग थोडीफार खर्च करायची तयारी पण असतेच आर्टिस्टची, पण एवढी नाही करू शकत. कारण आजकाल आता एक सोलो शो करायचा तर लाखाच्या वर जातं बजेट. म्हणजे तुम्हाला पॅम्फलेट छापायचे, तुम्हाला ब्रोशर्स छापायचे, तुम्हाला इन्व्हिटेशन छापायचे, तुम्हाला 17 ठिकाणी फिरून लोकांना भेटायचं, त्याच्यात तुम्ही वेळही घालवता. आज असं आहे परिस्थिती की जरी आर्टिस्ट असला म्हणजे अप्लाइड आर्ट किंवा कमर्शियल आर्ट करून बाहेर पडलेला आर्टिस्टसुद्धा कुठेतरी नोकरीही करावीच लागते. मग जिथे जॉब करताना त्यांना एवढी रजा मिळणं किंवा आपल्या गावाहून दुसरीकडे जाऊन तिथे राहून तिथलं सगळं एक्झिबिशनच्या दृष्टीने सगळी तयारी करणं हे शक्य होत नाही. त्यामुळे ही सर्विस मी देऊ केली. आपण स्वतः हा सगळा प्रोसेस तयार करतो, म्हणजे हा प्रोसेस पूर्ण आपण फॉलो करतो, नंतर आर्टिस्ट येऊन आपल्या ग्रुप शो मध्ये प्रेझेंट. करेक्ट. आता आर्टिस्टनी फक्त आपली पेंटिंग्स आणून लावणे एवढंच त्यांना मी काम दिलंय. बाकी त्या एक्झिबिशनसाठी लागणारी सगळी तयारी, कोणाकोणाला भेटायचं, कोणाकोणाला इन्व्हाइट करायचं त्याची लिस्ट करायचं, इन्व्हिटेशन कार्ड्स छापायची, न्यूजपेपर्समध्ये जाऊन आपण थोडी पब्लिसिटी पण आपल्याला पाहिजे, त्या प्रत्येक न्यूजपेपरच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटायचं. नंतर मीडिया आहे, आणखी काय सगळीकडे जिथे आपल्याला शक्य होईल तिथे लोकांपर्यंत त्यांची आर्ट पोचवणं हे छोटं काम नाही आहे. हे अगदी म्हणजे महिनाभर लागतो त्याला. आता मी कोणत्याही कार्यक्रम पूर्वतयारी करावीच लागते आणि ती परफेक्ट असावी लागते. ती कमी पडली तर पुढचा तो शो सगळा फ्लॉप होणार. आणि त्यांनी एवढं तिकडनं आता माझं असं आहे की गोव्यामध्ये माझा शो आहे तर माझे आर्टिस्ट बाहेरून येतात, म्हणजे त्यांना गोव्यामध्ये करायचं एक अट्रॅक्शन असतं आणि मी गोव्यात आहे तर मी ओके म्हटलं मी गोव्यात तुमचे शो अरेंज करते. पण बाहेरच्या लोकांना इथे येऊन आपल्याच शोची तयारी करणं शक्य नाही. त्यांना दोनदा असे 15-15 दिवस रजा मिळू शकत नाही. सो हे काम सगळं मी करते आणि त्यांनी येऊन फक्त पेंटिंग्स आपली लावायची आणि नॉमिनल त्यांच्याकडनं मी चार्जेस घेते, जे की गॅलरी चार्जेस आणि असे जे ठळक चार्जेस आहेत खर्च होऊ शकतो असे. आणि तो अपरिहार्य आहे. गॅलरी तर तुम्हाला बुक करताना पैसे द्यावे लागतात, आणखी काय प्रिंटिंग आहे, म्हणजे असे जे ठळक जे आहेत. बाकी माझी मेहनत आहेच, त्याचे मी चार्जेस काय लावत नाही. जे माझी पायपीट होते, जे माझे दिवसच्या दिवस जातात कुठे कुठे ऑफिसमध्ये जाणे, त्यांच्याशी बोलणे, काय करणे, ती सगळी वाचवते मी त्यांची मेहनत. आणि त्यामुळे हे जे माझे मेन बेसिक खर्च आहेत ते मी सगळ्यात डिवाइड करून अगदी नॉमिनल चार्जेस त्यांच्याकडनं घेते. आत्तापर्यंत आर्टिफॅक्ट्सचे शोज, ग्रुप शोज आहेत ते कुठे झालेत आणि कधीपासून ही सुरुवात झालेली आहे? ॲक्च्युली पहिलं माझा आर्टिफॅक्टची ॲक्च्युली स्थापना असं म्हणता येईल 2013मध्ये ती संकल्पना माझ्या मनात आली. आणि पहिला शो माझा आय वॉज प्लॅनिंग इट फॉर USA शो मी प्लॅन करत होते. आणि त्यावेळेला ज्या आर्टिस्टचा माझ्याशी भेट झाली किंवा त्यांचा संपर्क झाला, त्या लोकांनी मला विचारलं की तुम्ही गोव्यात आहात तर तुम्ही गोव्यात का करत नाहीत? आम्हाला गोव्यात पण करण्यात इंटरेस्ट आहे. सो माझा त्या वर्षी पहिला शो गोव्यातच झाला. म्हणजे सुरुवात ॲक्च्युली पण मी आय वॉज प्लॅनिंग फॉर USA, पण त्याची डेट जुलै होती आणि मेमध्ये माझा गोव्याचा पहिला शो झाला.
आणि गंमत अशी झाली की त्यावेळेला गोव्यातल्या शोमध्ये बाहेरून सगळे म्हणजे अगदी बंगाल आणि महाराष्ट्र असे आर्टिस्ट होते पहिल्या शोला. पण मी जेव्हा USA हे केलं त्यावेळेला मला असं काही हे नव्हतं की गोव्यातले किंवा असे, पण गोव्यातले जवळजवळ 10 ते 12 आर्टिस्ट माझ्या त्या ग्रुप शोमध्ये होते. आणि दॅट वॉज वन व्हेरी क्रेडिटेबल थिंग की मला गोव्यातल्या आर्टिस्टना माझ्याबरोबर करण्यात एवढा इंटरेस्ट नसणारच, पण USA मला त्यांना सगळ्यांना, कारण खूप छान आर्टिस्ट आहेत तिथे, सो मी त्यांना हे केलं की तुम्ही USA ह्याच्यात तर माझ्या नक्कीच करू शकता. आणि ते 10-12 जण आले आणि तो पण एक खूप सक्सेसफुल शो झाला. 26 आर्टिस्ट होते तिथे. हां, म्हणजे माझा मग नंतरचा प्रश्न ॲक्च्युली तोच होता की गोमंतकी कलाकार याच्यामध्ये किती सहभागी झाले, तर त्या प्रश्नाचं उत्तर मला नक्कीच मिळालं. नाही करतात ते मदत आणि सगळ्यांनाच इंटरेस्ट असतो. आता जो कला अकादमीमध्ये आर्टिफॅक्टचा जो ग्रुप शो होणार आहे, त्या ग्रुप शोमध्ये कोणकोणत्या राज्यातील कलाकार आहेत आणि त्या कलाकारांची जर खासियत आम्हाला कळली तर बरं होईल. हो, आत्ताचे तर म्हणजे महाराष्ट्रातले बहुतेक आहेत, पण काही 3 जण बाहेरचे आहेत. म्हणजे एक तुम्हाला मी सांगते, एक विशाखा खान म्हणून आहेत, त्या रायपूर मध्य प्रदेशमधनं येत आहेत. आणि त्यांची खासियत अशी की त्या काही स्वतः ॲक्च्युली आर्टिस्ट नाही आहेत, त्या सोशल वर्कर आणि वेगळ्याच फील्डमध्ये त्या काम करतात. पण अशा ठिकाणी त्या राहत असल्यामुळे त्यांचे सगळे तिथले ट्राईब्स आणि जनरल जंगलात राहणं ह्यामुळे त्यांना ट्रायबल आर्ट तिथली भावली. आणि त्यांनी एक वेगळंच मीडियम म्हणजे लाकडावरती ते असं बर्निंग करून ते चित्र बनवतात. हे खूपच वेगळं मला माध्यम असं वाटलं आणि त्यांनीसुद्धा खूप इंटरेस्ट दाखवला गोव्यामध्ये करण्यात, तर त्या येत आहेत. नंतर दुसरे आपले एक आर्टिस्ट आहेत, हैदराबादहून येत आहेत. त्यांनी वेगवेगळे मीडियम्स हाताळलेले आहेत. ॲक्रेलिक्स पण करतात, रेझिन पण करतात आणि फॅब्रिक पेंटिंग वगैरे. पण त्यांनी कसं केलं की फॅब्रिक पेंटिंग फक्त फॅब्रिकवर न करता आणखी दुसऱ्या मटेरियलवरती असे त्यांनी एक्सपेरिमेंट्स करून खूपच व्हरायटी ऑफ आर्ट त्यांची आहे. तर त्यातले ते 2 सिलेक्टेड पीसेस इथे घेऊन येत आहेत. तिसरा एक आर्टिस्ट आहे माझा, अगदी कोइंबतूरमधनं येतो आहे आणि यंग आर्टिस्ट आहे अगदी, पण ॲक्च्युली तो चित्र काढत नाही. तो काय करतो, वायरनी एका फ्रेमवरती स्कल्पचरच करतो, पण ते वॉल हँगिंग होतं, त्यामुळे ते चित्रांच्या कॅटेगरीमध्ये येतं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ते स्कल्पचर पण आहे आणि दोन्ही. हां, म्हणजे यू कॅन ट्रीट इट ॲज बोथ. यू कॅन कॉल इट स्कल्पचर, यू कॅन कॉल इट पेंटिंग. आणि खूप वेगळंच आहे त्याचं. एका वायर्स ते कशा पद्धतीचे वापरतात? नाही, म्हणजे हाताने वळवता येतील अशा वायर्स आहेत, पण त्यांनी त्या अशा तऱ्हेने वळवल्या आहेत की त्याच्यातनं तो चित्र म्हणजे आपल्याला चित्र दिसतं. एखादं म्हणजे प्राणी आहेत, नंतर काही काही असं घराबिराचं असं, पण त्यांनी छान सीन केलं आहे. पण एका वायरमधनं, म्हणजे ते 2 वायर्स नाही घेत, एकच फ्रॉम द राईट टिल स्टार्ट टू एंड एकच वायर फिरवून ते त्यातनं कला निर्मिती करतात. अगदी वेगळं आहे. नंतर एक आर्टिस्ट आहेत आपले रत्नागिरीमधले, यंग आहे अगदी, अनिकेत चिपळूणकर म्हणून. तर त्यांचं तर असं आहे की थोडे ते ऑटिस्टिक आहेत, त्यांना तो प्रॉब्लेम आहे. पण तरी आता ऑटिस्टिक म्हटल्यावरती तुमच्या नर्व्सवरती तुमचा कंट्रोल नसतो, पण त्या आर्टिस्टनी स्वतःच्या हातावर एवढा कंट्रोल मिळवला आहे की ते वारली स्टाईलमध्ये पेंटिंग करण्यात ते आता एक्सपर्ट आहेत. आणि वारलीचं तुम्हाला माहिती आहे किती बारीक काम असतं आणि त्याच्यासाठी हाताला किती स्थिर ठेवावं लागत असेल. पण म्हणजे हे खरंच कौतुकास्पद आहे की त्यांनी ते स्वतः आत्मसात केली आहे ती कला सगळी. आणि आता त्यांचं इथे डेमॉन्स्ट्रेशन पण आहे. म्हणजे आपल्या शोमध्ये पहिल्याच दिवशी त्यांचं सकाळी डेमॉन्स्ट्रेशन आहे. त्यामुळे नक्कीच मला असं वाटतं की लोकांनी यावं आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं, कारण अशा तऱ्हेने आपण त्यांना थोडीफार मदत करू शकतो. अल्पनाजी, मला एक असा प्रश्न विचारायचा की आपण एक चित्रकार आहात आणि आपले स्वतःचे सोलो शोज आत्तापर्यंत किती झालेत आणि कुठे कुठे झालेत आणि त्याचा अनुभव आपला काय आहे? माझे जवळपास 28हून अधिक सोलो शोज झालेले आहेत आणि 1980 साली माझा पहिला ग्रुप शो झाला होता. तो सोलो शो नाही म्हणता येणार,
पण 90 साली मी सोलो शो करायला सुरुवात केली. तोपर्यंत थोडं लग्न होऊन मुलं लहान होती आणि त्याच्यातून मी बाहेर पडले. पण पुन्हा अगदी एक पहिला शो म्हणायचं तर कला अकॅडमीमध्येच झालेला आहे माझा. हां, तर त्यामुळे कला अकॅडमीशी एक माझं चांगलं जवळचं नातं आहे. आणि त्याच्यानंतर माझे मुंबईमध्ये जवळपास एक 15-16 शो झालेले आहेत. आणि भारताबाहेर US मध्ये माझे 7-8 शो झालेत. आणि अगदी रिसेंटली आत्ता एक UKला झालेला आहे. आपण मगाशी म्हटलं की आपल्या आई पण चित्रकार होत्या आणि आपण पण चित्रकार आहात. आपण दोघांनी एकत्र येऊन कधी असा शो केलेला आहे? भरपूर. आम्ही म्हणजे जे काही US आणि ह्याच्यामध्ये आम्ही जे शो करायचो ते आमच्या दोघींचे असायचे एकत्र. पण आम्ही थोडे सेक्शन्स वेगळी ठेवायचो, कारण थोडी आमची स्टाईल वेगळी होती. आणि आमची एक टीमच होती म्हणता येईल, की इवन मुंबईत करायचे मी जेव्हा माझी आई मुंबईत करायची तेव्हा आम्ही दोघी एकमेकींना मदत करायला तिथे हजर असायचो. त्यामुळे बरेचदा आमच्याकडे आलेल्या लोकांना प्रश्न पडायचा की तुझ्या आईचा शो आहे हा. पण जवळपास 28 मी काउंट केले, त्याच्यावरचे मी काउंटच नाही केले. तर एवढे शो झालेले आहेत. आणि त्यातून सगळ्यातून मला अनुभव हाच वेगवेगळा अनुभव. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माहिती आहे वेगळे लोक भेटतात आणि वेगळा अनुभव मिळतो. पण मोस्टली सगळा चांगलाच अनुभव मिळाला. अर्थात आम्ही जेव्हा USला गेलो त्यावेळेला आम्हाला ट्रान्सपोर्ट आणि पेंटिंग्ज नेणे आणि ते एकदम परक्या देशामध्ये तिथे आमचे खूप म्हणजे फजिती होत होती. अगदी म्हणजे एक तर दोघी बायका, त्यात वयाचं आता आई तेव्हा वयाने जास्त होती, म्हणजे सगळं माझ्यावरच पडलेलं होतं. पण हे सगळ्या ह्याच्यातून आम्ही निभावून नेलं. आता आर्टिफॅक्टच्या ग्रुप शोमध्ये आपण वेगवेगळ्या कलाकारांना सहभागी करून घेता. आता असं म्हणतो की जशी आपल्या हाताची पाचही बोटं सारखी नसतात, तशीच ही वेगवेगळ्या विचारांची माणसं करायची आपण बरोबर घेऊन जात असतात. तर ह्या विचारांचा समतोल किंवा त्यांचे काही जर इश्यूज असतील ते कशा पद्धतीने आपण सोडवत असाल आणि त्यांच्या विचारांचा जो समतोल मी मगाशी म्हटलं तसं ते कशा पद्धतीने आपण सांभाळतो? नाही, ते तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे की प्रत्येक शोमध्ये असं काही ना काहीतरी कोणी ना कोणीतरी अनसॅटिस्फाईड असतात. पण त्याला इलाज नाही. आणि देन माझा एकच प्रयत्न असतो की त्यांच्याशी संवाद साधून त्यांचे जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते समजून घेऊन, आणि समजा माझ्याकडनं त्यांना काहीतरी कमी पडले माझी हे सेवा, तर त्याच्याबद्दल मी विचारून त्याप्रमाणे मला स्वतःला करेक्ट करायचा प्रयत्न करते की माझ्याकडनं बुवा ही चूक झाली असेल, काहीतरी त्यांना नाही बरोबर मिळालं किंवा त्यांचे काही इश्यूज असतील तर ते मी सॉल्व्ह करायचा पूर्ण प्रयत्न करते. म्हणजे तसं करावंच लागतं, कारण शेवटी ते आर्टिस्ट आहेत, सगळेच आर्टिस्ट आहेत आणि मी पण आर्टिस्ट आहे. सो मी त्यांना हेच सांगते की माझ्याकडनं राहून जाऊ शकतं, पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही सांगा, आपण ते मिळून सॉल्व्ह करू. असे माझ्या इथे असा प्रॉब्लेम काही नाही झाला की ज्याच्यामुळे की एक असं नावाला बट्टा लागणे किंवा अरे बापरे हे काय झालं, मोठंच काहीतरी ब्लंडर झालं, असं काही नाही झालं. छोटे छोटे असतात, चांगली जागा मिळाली नाही माझ्या पेंटिंगला, लाईट बरोबर नाही, असं सगळं होऊ शकतं. पण ते माझ्या हातात नसतं, कारण प्रत्येक गॅलरीमध्ये लाईटिंग आणि हे सगळ्या गोष्टी त्या गॅलरीचंच हे असतं. सो तसं काही फार त्रास नाही झाला मला. ओके. आर्टिफॅक्टच्या ह्या सगळ्या माध्यमातून आपण नवीन कलाकारांना व्यासपीठ देतातच आहात. पण जेव्हा एखादा कलाकार किंवा एखादा पेंटिंग आपली घेऊन समोर येतो तेव्हा माझ्या ऐकण्यात असं आलं की जे आर्ट डीलर असतात ते यांचं प्रेझेंटेशन करत असतात किंवा त्यांना ते प्रेझेंट करत असतात. पण आपण ही आर्ट डीलरची कन्सेप्टच बहुतेक मोडून काढलेली आहे. बरोबर. त्याचा तुम्हाला फटका बसलोय की फायदा होतोय? फटकापेक्षा थोडीशी दटावणी मिळाली मला काही आर्ट डीलर्सकडनं, कारण त्यांचा जो एक पॅटर्न आहे की ते आर्टिस्टचा कॉन्टॅक्ट क्लायंटशी होऊ देत नाही. म्हणजे पूर्णपणे त्यांनी राईट्स विकत घेतल्यासारखं की हे पेंटिंग मीच विकणार, माझ्याचकडनं विकत घ्यायचं, आर्टिस्टकडनं घ्यायचं नाही. आणि मग त्याच्यावरती त्यांचे कमिशन वगैरे असतं ठरलेलं. तर तसं मी काही करत नाही, कारण मी आर्ट डीलर नाही आहे, मला त्या आर्ट डीलरशिपमध्ये जायचंच नाही आहे. मी फक्त त्यांना एक व्यासपीठ देते आणि त्यामुळे कमिशन तर मी घेतच नाही. पण इन्क्वायरी येते जेव्हा एखाद्या पेंटिंगच्या ह्याच्याबद्दल, तेव्हा मी आर्टिस्ट आणि त्या क्लायंटचा कॉन्टॅक्टच करून देते.
सो हा जो प्रकार आहे हा आता काही आर्ट डीलर्सना बोचलेला आहे की त्यांच्याकडे लोक असा विचार न करतात की जर त्या तसं करू शकतात तर तुम्ही का नाही. पण त्यांनी ते त्यांचा व्यवसायच वेगळा आहे. मी हा व्यवसाय म्हणून बघत नाही. मी हे माझी एक काय म्हणता येईल की पॅशन आहे. आणि थोडीशी समाजसेवा पण म्हणू आपण. समाजसेवापेक्षा सुद्धा मी म्हणेन की मी समाजसेवा म्हणून बघत नाही. मी माझी पॅशन हे करताना म्हणजे मला जी आवड आहे एक्झिबिशन करणे. आता माझ्या वयाप्रमाणे मी 31-35 पेंटिंग्स करून इकडून तिकडे जा असं आता माझ्याच्याने होत नाही. सो मी काय ठरवते की मला 2 पेंटिंग्स छानपैकी माझ्या वेळात करता येतात. तसेच प्रत्येकाला करून त्यांना माझ्याबरोबर त्या लोकांचं एक्झिबिशन झालं तर माझं नुकसान नाही. मी माझी कुठलीही चॅरिटी करत नाही. आर्टिफॅक्ट्सचा आपण विषय हाताळतच आहोत. तर कलाकारांची वेगवेगळी तुम्ही खासियत सांगितली. चिपळूणकरांची जी खासियत मला खरीच आवडली. म्हणजे एवढी ते दिव्यांग असूनही त्यांनी आपल्या शरीरावर वेगळ्या पद्धतीने ताबा मिळवून त्यांनी ही कला आत्मसात केलेली आहे आणि ही जिद्द त्यांनी दाखवून दिलेली आहे. सो हे एक उदाहरणही तुम्ही आपण ह्या सगळ्या ग्रुप शो मधून पुढे घेऊन येणार. म्हणजे माझ्या ॲक्च्युली ग्रुप शोमध्ये मी जेव्हा निवड करते आर्टिस्टची तेव्हा माझी हाच प्रयत्न असतो की शक्यतो ज्यांना आपलं एक्सपोजर नाही आहे, ज्यांना आपली कला कशी मांडावी किंवा खूप आता हे चिपळूणकर ते रत्नागिरीच्या एका छोट्या गावात राहतात. त्यांना मुंबईला जाऊन आपली कला प्रस्तुत करणं म्हणजे त्यांना स्वतःलाच इतकी जर मदत लागते तर कोण करणार असं होतं शेवटी. किंवा एखादी आता हे ज्या विशाखा मॅडम आहेत त्या रायपूरवरनं येत आहेत. रायपूरसारख्या ठिकाणी त्यांनी आयुष्यातली बरीच वर्ष काढली आहेत. त्यांना कुठेतरी जायचं तर जवळात जवळ मध्य प्रदेश मधली ती इंदोरची एक सिटी तेवढीच एक मोठी सिटी आहे जवळ. पण इंदोरमध्ये आर्टचं कितपत आहे मुंबईच्या तुलनेत काहीच नाही. तर त्यांना ऑल द वे मुंबईला येऊन 10-15 दिवस आपलं एक्झिबिशन करणं म्हणजे त्या म्हणाल्या की मला खूप दिवस मनात आहे पण ते जमतच नाही. घरात बाई माणसाला एक घरातलं जे सगळं असतं ते सोडून इतके दिवस बाहेर पडणं फार कठीण असतं. सो त्यांना एक माझ्याकडनं काय मी तुम्हाला मदत करू शकते असं एक माझा प्रयत्न आहे. आता आर्टिफॅक्टचा जो कलाकर्मीतला ग्रुप शो आहे तो कधी आहे आणि किती दिवस असणार आहे? 9 ते 12 मे अशी आमची तारीख आहे कला अकॅडमीमध्ये शोची. आणि 9 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता उद्घाटन समारोह होणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपले प्रोफेसर चेंदवणकर येणार आहेत. त्यांची मुलगी विनीता चेंदवणकर पण त्यांनाही मी बोलवलं आहे ॲज गेस्ट ऑफ ऑनर. कारण त्यांना यावर्षीचा नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे. सो मला त्यांचा सत्कार करायचा आहे आणि हे चीफ गेस्ट आहेत. आणि रोज सकाळी म्हणजे हे 4ही दिवस आपलं 11 ते 7 शो ओपन असणार सगळ्यांसाठी. आणि त्यातही रोज 11 वाजता आमच्या इथे डेमॉन्स्ट्रेशन्स होतील. जे आर्टिस्ट आहेत सहभागी झालेले त्यांच्यापैकीच कोण ना कोणतरी आपल्या कलेचा थोडा तिथे नमुना पेश करणार. तर आज आपण प्रुडंट मीडियाच्या ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात अल्पना लेले ह्या चित्रकारांशी संवाद साधलेला आहे. आणि या संवादातून आपण पाहिलं की आर्टिफॅक्ट ही संस्था जी आहे ती उभरत्या चित्रकारांना वाव देते. आणि ह्या उभरत्या चित्रकारांना एक व्यासपीठ जेव्हा मिळतं तेव्हा त्यांचा जो आनंद असतो तो आपण सर्वांनी पाहायला यावा अशी एक विनंती ह्या संवादाच्या माध्यमातून आम्ही आपणाला करू इच्छितो. तर आर्टिफॅक्ट ही संस्था येत्या 9 मेपासून कलाकर्मीत वेगवेगळ्या चित्रकारांचं प्रदर्शन भरवणार आहे. तर ह्या चित्रप्रदर्शनातून आपणही आनंद घ्यावा आणि त्या चित्रकारांनाही आणि त्या कलाकारालाही आनंद द्यावा. नमस्कार.